बाजारामध्ये ना फ्रेश असे मटार भेटतात, हिरवीगार अशी. मटार असले की आपण काय करतो त्याची भाजी बनवतो. भाजी रोज-रोज काय खाणार? कंटाळा पण येतो. तर त्याच मटारपासून मी तुम्हाला आज नगेट्स दाखवणार आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे, लवकर सुद्धा होते. पदार्थ तुम्ही 15 दिवस किंवा महिनाभर सुद्धा हा टिकणारा पदार्थ आहे. फ्रिजमध्ये ठेवायचा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे मुलांच्या टिफिनसाठी, तुम्ही पार्टीसाठी स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता. मुलांच्या बर्थडेसाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी प्रवासात सुद्धा हा पदार्थ तुम्ही घेऊन जाऊ शकता. खूप असा साधा सोपा हा पदार्थ आहे. चला मग आता आपण बघूया हा मटारपासून केलेला पदार्थ कसा केलेला आहे. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. 1 वाटी मटार घेतलेत. त्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायचे. आल्याचे 2 छोटे तुकडे घातलेले आहेत आणि मी चिली फ्लेक्स वापरणार नाही आहे, तर मी बेडगी मिरची 2-3 अशा मी घालणार आहे. त्यामुळे छान रंग येतो. म्हणजे वरून तुम्हाला चिली फ्लेक्स वगैरे घालायची काही गरज नाही आहे. हे वाटून घेतलेलं जरासुद्धा ह्याच्यात मी पाणी वगैरे घातलं नाही, फक्त भरडून घ्यायचं आहे. असं बारीक करून घ्यायचं आहे. चला आता गॅसवर कढई ठेवूया. कढई चांगली मी गरम करून घेतली. त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून घेतलं आहे. यामध्ये आता आपल्याला 1 छोटा चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे आणि जे भरडून घेतलेले मटार आहेत ते आपल्याला घालून घ्यायचे. ह्यामध्ये आलं लसूण आहे, परत बेडगी मिरची पण घातलेली आहे. तर थोडीशी व्यवस्थित जरा भाजली पाहिजे आणि मटारसुद्धा थोडेसे व्यवस्थित परतले गेले पाहिजे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे बघा. सुके कोरडे असे मटार करून घ्यायचे. हे बघा 2 मिनटं असे मी परतून घेते. मटार आता मी परतून घेतले. ह्यामध्ये ना अजून जरा छान टेस्ट येण्यासाठी त्याने 1 चमचाभर मी ना छोटा 1 चमचाभर पिझ्झा स्पायसी मिक्स घालणार आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. खूप छान टेस्ट येते. ते होतं म्हणून मी घातलेलं आहे. तर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा झालेलं आहे. मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर ज्या वाटीने मी मटार मोजून घेतले त्याच वाटीने मी एक पहिली वाटीभर मी पाणी घातले. अजून थोडीशी पाव वाटीभर मी पाणी अजून घालणार आहे. ते एकदा मिक्स करून घेते. हे बघ पाव वाटीभर मी अजून पाणी घातलेलं आहे. एवढं बरोबर परफेक्ट अंदाज आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं चवीनुसार आता मीठ घालून घ्यायचं आहे आणि ह्याला आता उकळी आणायला ठेवायचं आहे. हे बघा असं मिक्स करत राहायचं आहे. आता उकळी थोडीशी आलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 0 नंबरचा बारीक रवा असतो जो लाडूला आपण वापरतो तो घेतला आहे. 1 वाटीभर मी रवा घेतलेला आहे. मग थोडा 1 वाटीपेक्षा थोडासा रवा कमी आहे. पूर्ण अशी वाटी पूर्ण भरून नाही घेतलेली आहे. आणि हा रवा सगळा आपल्याला घालून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी वगैरे तुम्हाला घालायची काही गरज नाही आहे. ह्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स होऊन जातं. आता आपल्याला हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे असेल त्या सगळ्या व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. हे बघा तर रवा सगळा व्यवस्थित ह्या मटारमध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आणि बघा झालेला आहे. थंड करायचं आहे थोडा आणि आपल्याला आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवरून मी काढून घेतलं आहे. मॅश करून घेते म्हणजे जरा काही गुठळ्या वगैरे असेल त्या व्यवस्थित मिक्स होऊन जातात. आता आपण काय करायचं आहे 2 बटाटे घेतले, उकडलेले बटाटे घेतले, छोटे आकाराचे. मोठा असेल तर एकच घेतला तरी चालेल. तर हे मी किसून घेते. हे बघा दोन्ही बटाटे मी किसून घेतलेले. हे बघा आता मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे मी. हे बघा ह्यामध्ये आपल्याला ना आता मुलांना आवडेल आणि चीजची जरा टेस्ट पण खूप छान लागते. एक मी क्यूब घातलं आहे चीज क्यूब. सुद्धा आपल्याला असंच किसून घ्यायचं आहे. घेतलेलं आहे मी. हे बघा खूप छान लागते टेस्ट. मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ मळतो त्या पद्धतीत आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे. हे बघा मळून घेतलेलं आहे मी. आता हे जर असं ओलसरपणा आहे तर ह्यामध्ये मी थोडासा 1 चमचाभर मी मैदा घालणार आहे. आता ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे. थोडंसं मी तेल घालते म्हणजे जरासं जास्त नाही आणि एकदा ह्याला लावून घ्यायचं आहे बघा असं. म्हणजे कसं हाताला वगैरे जेव्हा आपण तुम्ही करायला घेणार आहे नगेट्स तर जरासुद्धा हाताला हे चिटकत नाही नगेट्स. आता आपण हे नगेट्स करायला घेऊया. हे बघा असे छोटे छोटे गोळे करायचे आणि असे लांबट आकाराचे मी केलेले आहेत बघा. झालेले आहेत बघा मस्त असे. अशा पद्धतीत करायचे खूप छान लागतात. असे मी सगळे नगेट्स करून घेते आणि लवकर सुद्धा होतात आणि तुम्ही
फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे मस्तच. म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही कधीही करून तुम्ही हे तळून खाऊ शकता. तर मी आता हे सगळे नगेट्स करून घेते. सगळे नगेट्स मी आता करून घेतलेले आहेत बघा. एवढे नगेट्स झालेले आहेत. तर आता हे आपण जेव्हा तेलात घालणार तेव्हा एकमेकांना असे चिटकू नये त्यासाठी मी याच्यामध्ये 1.5 चमचाभर असं कॉर्नफ्लॉवर घातलं आहे. तुम्ही पाहिजे थोडंसं 1 चमचाभर घातलं तरी काही हरकत नाही. हे आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. करून झाल्यानंतर ना तुम्ही काय करायचं हे अर्धा तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. पण मी आता हे लगेच करते त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते. तर तुम्ही म्हणाल की तेल पांढरं झालं हे झालं तर मी हे लगेच करून दाखवते तरीसुद्धा छान झालेले आहेत. पण तुम्ही हे जर अर्धा तासासाठी ठेवले की ते पीठ वगैरे चांगलं त्या ह्याला नगेट्सला चिटकणार आणि मस्त अजून कुरकुरीत होतील. तेल वगैरे असं हे पांढरंसुद्धा होणार नाही. तर तुम्ही अशा पद्धतीत करायचं आहे. करून झाल्यानंतर तुम्ही हवं तर फ्रीजमध्ये 1 तासासाठी ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. त्यानंतर तुम्हाला हे फ्राय करायचं आहे. हे बघा. नगेट्स घालताना गॅस फास्ट ठेवायचा आहे. चांगलं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बारीक गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे नगेट्स मी चांगले 2-3 मिनटं असे परतून घेतलेले आहेत. हे बघा. झालेलं आहे. आता आपल्याला अशा पद्धतीमध्ये कलर येईपर्यंत असे बघा गोल्डन कलर आला की आपल्याला हे नगेट्स काढून घ्यायचे आहेत. मस्त खूप छान लागतात. मी तर सांगते नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय तर करा आणि मुलं तर एकाच टायमाला सगळे खाऊन टाकतील. पण मी जी ही रेसिपी केली ना मुलांनी एकाच टायमाला संपवली रेसिपी. त्याच्यामुळे भरपूर असे प्रमाणात केलात ना तरी काही हरकत नाही आहे. पण असंच ह्या प्रमाणात करा म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. हे बघा. आता तेल तुम्ही म्हणाल पांढरं झालं तर तुम्हाला मी सांगितलं आहे की तुम्ही हे करून 1 तासाभर आपल्याला ठेवायचं आहे. त्यामुळे तेल पांढरं होणार नाही. हे तेल मी गाळून नंतर मग दुसरा कुठला तळणीचा जर पदार्थ करायचा असेल तेव्हा मी करणार आहे. पण जे तेल असतं ना ते जास्त दिवस ठेवायचं नाही. त्यामुळे मी फोडणीत वगैरे सुद्धा हे तेल वापरते गाळून. आहे मस्त असे हिरवे मटारपासून केलेले नगेट्स. आवडले असतीलच आणि नक्की ट्राय करा. आवडले असतील तर नक्की मालवणी ज्योती किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. खरंच सांगते 100% सांगते. ही रेसिपी खूप छान आहे, अप्रतिम आहे. कुणालाही आवडेल. लहान मुलांना, मोठ्यांना सगळ्यांना ही रेसिपी आवडणारी आहे. आणि मस्त अशी कुरकुरीत आहे वरून, आतून मऊ आहे. रवा वगैरे सगळा व्यवस्थित आपण भाजल्यामुळे जास्त काही आपल्याला ह्याला भाजायची पण गरज नसते. त्याच्यामुळे फक्त क्रिस्पीपणा येण्यासाठी आपल्याला तो बारीक गॅसवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चला मग आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.